आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर संक्षिप्त स्वरूपात. फास्ट न्यूजचे प्रायोजक गोकुळ. आंबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ, असल चव कोल्हापूरची. पंतप्रधान मोदींनी गुजरातमध्ये करोडो रुपये पाण्यात घातले. वेदांत प्रकरणावरून काँग्रेस नेते सचिन सावंत यांची टीका. भाजप प्रत्येक राज्यात आमदार खरेदी करत आहे, हा पैसा कुठून येतोय? दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा भाजपवर हल्ला बोल. फॉक्सकॉनपेक्षा मोठा प्रकल्प आणू, हे म्हणजे रडणाऱ्या मुलाची समजूत काढण्यासारखं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांची टीका. मुख्यमंत्र्यांनी संभाजीराजेंना 1.5 तास ताटकळत ठेवलं. भेट न दिल्यानं संभाजीराजे मंत्रालयातून माघारी फिरले. तब्बल 70 वर्षांनी भारतात चित्त्याचं पुनरागमन होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसादिवशी 17 सप्टेंबरला नामिबियावरून 8 चित्त्यांची पहिली बॅच भारतात दाखल होणार. फॉक्सकॉन प्रकल्पाबाबत केवळ चर्चा, लेखी व्यवहार झालेच नाहीत. उद्योगमंत्री उदय सामंत यांचा गौप्यस्फोट. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा रशियाहून पोलीस महासंचालकांना फोन, साधू मारहाण प्रकरणाचा अहवाल मागवला. नाफेडमार्फत अधिक कांदा खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, मुख्यमंत्र्यांचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना पत्र. गडचिरोलीतील मुलचेरा गावचा अनोखा उपक्रम, दररोज पहाटे सामूहिक राष्ट्रगीत गायन. इचलकरंजीत 17 सप्टेंबरला मेगा रक्तदान शिबिर, एकाच दिवशी 5 ठिकाणी रक्तदान शिबिर. अखिल भारतीय 13 पंथ युवक परिषदेचा 58वा वर्धापन दिन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं देशभक्त रत्नाप्पांना कुंभार यांची जयंती साजरी. राजारामपुरी जनता बाजार समोरील देशभक्त रत्नाप्पांना कुंभार यांच्या पुतळ्याला सहाय्यक आयुक्त विनायक औंधकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण.